सफळले भाग्य माझे धन्य झालो संसारी सद्गुरु भेटले हो त्यानी धरियले करी पश्चिमे चालविले आत्मा तेथे निर्धारी त्रिकुटावरी नांदे देखियली पंढरी ते सुख काय सांगू जाता राह देह अवस्था मन हे उन्मन झाले नसे बद्धते ची वार्ता हे तुहा मावळला शब्द आले निशब्दता तटस्थ होऊन खेले निजरू यं ज्योति लाविता लक्षते ते हालु विसरली पाती ना छूडे मन माझे न कळतीवस रात्री ते तुंग काय सांगू वाटे बोलताना ीमावळे तया ते जमाधारी वाजति दिव्यवादि अनुहत गजरी ते सुख काय सांगू अभले सव्ख्य मोठे नए बोलता बोली सद्गुरु तेनी संगे ऐसी आरती केली निवृत्ति आनंदात ते ते वृत्ति नी ते सुख काय सांगू वाचे बोलता जाए वाचे बोलता जाए आरती तेनी ओंगे केले भीपा कुण्डलीकवरदा हारि विठ्ठल पार्वतीपते शिव हर हर महादेव राजुरु भगतराय कल्प ध्रुमगुरु सार्वभौम श्रीमद् योगी महाराज त्रिभुवनानन्द अद्वैत अभेद निरञ्जन निर्गुण निरालम्ब वूर्ण सदोदित सकलमत पोषणाचार्य श्री सद्गुरु सिद्ध रामेश्वर महाराज पाथरी यतिवर्य भव परा राजा सद्गुरुश्वर महाराज